आणि उठ रे बाबा. मी उठून यात काय फरक पडणार? किती वाजले पाहिलंस का? काय फरक पडतो, वाजले असतील काहीतरी 9, 10, 26, 91. अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे, त्यामुळे खरंच मला पडू दे. जे काही बाहेर घडतंय ते घडू दे, डावे उजवे भिडतायत तर भिडू देत, आवाज त्यांचे चढतायत तर चढू देत, रडू देत, रडणारे ओक्साबोक्षी, उडणारे पक्षी भिक्षी उडू देत, विमानांना नडू देत. आता जरा घसा माझा सुकलेला आहे, आई पाण्याचा गडू दे. आणि पुढच्या वेळेस असा फालतू आळस केलास ना तर बबडूला तुझा लहानपणीचा साडीतला फोटो पाठवीन. प्लास्टिक बॅन आहे महाराष्ट्रात. आई या जगाला माझी गरज लागेल असं मला काही वाटत नाहीये, कोणाचं काही माझ्या वाचून अडत नाहीये, मला सुद्धा फरक पडत नाहीये काही. म्हणून आई सरळ सरळ पडलेलोय मी बंद, हा बंब थंड ठेवण्याचा मी जोपासणार आहे छंद, अनंता पर्यंत कंटाळ्याचा बघणार आहे मी अंत, राहणार आहे मी गप्प, आता होणार आहे मी परमानंट ठप्प. अतिशय युनिक आयडिया आहे ही, इतकी युनिक आयडिया आहे, वेगळी आहे ही आयडिया, भन्नाट आयडिया आहे. या आयडियाला मी स्वतःच सपोर्ट करते. हॅलो, इज दिस एलॉन? मला कोणीही उठवायला येऊ नका, लोळताना पाहू नका, माझ्या खोलीत बसून कोणी कश्चित अशा चर्चा बिर्चा करू नका, खुर्च्या बिर्च्या हलवू नका, करू नका भंग कोणी, शांतता लावू नका, दिवा कोणी पांढरा, उजेड नको अंधार आहे चांगला, मोजू नका कोणी माझ्या जांभळ्या, जांभळ्या बेडशीट वरणात पडलाय काय, असं मला बघू नका. रोज काय रूम साफ करायची? रोज नाही, मागच्या शनिवारी केली होती. माझा जन्म काय हनुमान जयंतीला झाला होता का? का मग शनिवारचं काय? कपडे मेल्या, कुणाला सिरियसनेस नाहीये घरात. प्लीज ट्राय टू अंडरस्टँड, माझं काम क्लिष्ट आहे, मी म्हणून थोडा शिष्ट आहे, हे एकच एक काम आहे जे भन्नाट आहे, युनिक आहे, बाकी सगळं उष्ट आहे, याच्यानंतर यमक काही सुचत आहे नाही, ठीक आहे तेवढं इष्ट आहे. आणि एरंडेल तेल देऊ असा हा मी, सृष्टीच्या अंतापर्यंत लोळणारे बोलणारे, बोलू देत काहीही होईल त्यांची काहीली, एक गोष्ट सांगायची राहिली. काय? आई हा विद्रोहाचा विचार कसा मॉडर्न आहे नवीन आहे, तुला जरा तो कळणं म्हणजे कठीण आहे. तुम्हाला कळतं आणि मला नाही कळायचं, तुमची ढुंगण धुतलीत लहानपणी मी. आता या डिस्कशन मध्ये जर का तू माझं लहानपणीचं ढुंगण काढणार असशील तर मी काय बोलावं? माझं वागणं असं आहे की एकतर ते पटेल किंवा ते पटणार नाही, एकतर ते रुचेल किंवा ते रुचणार नाही, जे काही असेल, जे काही तुमचं म्हणणं असेल, कागद घ्यायचा त्यावर लिहायचं, नंतर त्याचं विमान करून नोडवायचं, मला नाही ते कळवायचं. कपडे मेल्या आई. हा, आणि जाता जाता एक सांगतो, जगात काही घडलं तरी हे ध्यानात ठेवायचं. काय? माझ्याशी नीट बोलायचं, माझ्याशी नीट बोलायचं. फोन वरून, व्हिडिओ वरून किंवा प्रत्यक्षात, जवळून किंवा लांबून, स्वर्गातून किंवा नरकातून नीटच बोल. माझ्याशी नीट, माझ्याशी नीट बोल. माझ्याशी नीट बोलायचं बोललेलो की आता ऍड करतो, माझ्याशी नीट वागायचं सुद्धा. हॅलो, इज दिस एलॉन? एलॉन. तर आज मला तुम्हाला एका नवीन माणसाला इंट्रोड्यूस करायचं आहे. हा आहे सुजय जिब्रिश, आजच्या आपल्या रॅपचा रॅपर. येस.